नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. आणि आज आपण एकदम पौष्टिक अशी चाकवतची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्याला आपण चाकवतचा गरगटा पण म्हणू शकतो. तर पटकन आपण बनवूया, वेळ न घालवता. ही भाजी खूपच पौष्टिक अशी आहे. लहान मुलांना आणि मोठ्यांना देखील खूपच हेल्दी भाजी आहे. चला तर मग आपण आता त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. तर मी चाकवतची एक पेंडी स्वच्छ अशी निवडून घेतलेली. त्यानंतर ती स्वच्छ धुवून अशी एका पातेल्यात टाकलेली. त्याच्यानंतर एक बाउल शेंगदाणे घेतलेत, एक बाउल हिरवा वाटाणा आहे आणि तुरीची डाळ अर्धा बाउल आहे. हे सर्व मी एकत्र करून ह्याला छान असं शिजवून घेतलं आहे. तुम्ही कुकरला 3 शिट्ट्या दिल्या तरी चालतील. तर तुम्ही बघू शकताय ते अशा पद्धतीने दिसत आहे. तर बारीक कट केलेला एक कांदा आहे, टमॅटो आहे एक बारीक कट केलेला, लाल तिखट 1 चमचा घेतले, जिरा अर्धा चमचा आहे, हळद अर्धा चमचा आहे, गरम मसाला 1 चमचा घेतला आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली. तर गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं, त्याच्यात मी 2 ते 3 चमचे तेल ओतले. तर तेल आपलं छान तापले. त्यानंतर आपण त्याच्यात कांदा टाकून घेऊया. आता कांदा आपला छान असा तेलात परतून झालेला आहे. आता आपण टमॅटो टाकून घेऊया त्याच्यात. टमॅटो पण तेलात आपण छान असं परतून घ्यायचे व्यवस्थित. टमॅटो आणि कांदा तेलात एकजीव करायचा. त्यानंतर त्याच्यात आता आपण हळद टाकूया. त्यानंतर गरम मसाला, हे पण आता छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपण याच्यात लाल तिखट 1 चमचा टाकणार आहोत. ही घरगुती कांदा लसूण चटणी आहे. हे पण छान असं मिक्स करून घेऊया. तर हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण जी भाजी शिजवून घेतलेली आहे, हिरवा मटार, शेंगदाणे, डाळ आणि आपली चाकवतची भाजी, तर त्याच्यात आपण टाकणार आहोत आणि ही छान अशी मिक्स करून घ्यायची आपण आता. आता ही मिक्स करून झालेली आहे छान अशी. तर याच्यात आता आपण पाणी ओतूया. पाणी जितकी तुम्हाला आमटी हवी असेल की ओतू शकता. मी 2 बाउल पाणी याच्यात ओतणार आहे. तर यात मी अजून 1 बाउल आता पाणी ओतणार. हे छान असं आपण मिक्स करून घेऊया पाणी ओतून. त्यानंतर आपण याच्यात आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि ह्याला मिक्स करून आपण याला एक 5 ते 10 मिनटं उकळी येऊ देणार आहोत. चला तर आपलं मस्त असं चाकवतचा गरगटा तयार आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकताय खूपच सुंदर असा कलर आलेला आहे आणि चवीलाही तितकंच भारी लागते ही भाजी. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. खूपच टेस्टी आणि खूपच पौष्टिक अशी लागते. खूपच साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट होऊन जाईल एकदम कमी वेळात चविष्ट अशी भाजी. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.